सध्या विधानसभेचा ओघ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तैवारमध्ये भव्यशी पायी रॅली काढू। या ठिकाणी महाविकास आघाडीचा निश्चय आहे की गेली 10 वर्ष ज्यांना इथली जनता निवडून देते त्यांच्याकडून म्हणावा तसा विकास झाला नाही आहे आणि एकंदरीत कुठेतरी बदल व्हावा म्हणून सर्वसामान्य घरातील उमेदवार सर्व संदेशभाई पारकर यांना प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि याचाच फायदा नक्कीच महाविकास आघाडीला होईल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं। प्रचाराचा झंझावातमध्ये लोक उत्स्फूर्तपणे भेटत आहेत की कुठेतरी बदल हवा आहे या उद्देशाने आणि जनतेच्याच मनात आहे की बदल घडवायचा आहे असं जनतेच्या मनात असल्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेतून मिळतो आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की नक्कीच येत्या 23 तारीखला या ठिकाणी बदल दिसेल। संदेशभाई अगदीच मला वाटतं त्यांचा इतिहास पाहिला तर अगदी तळागाळातून निर्माण झालं असं नेतृत्व आहे। सर्वसामान्य आमच्यासारखं कुटुंबातून आलेलं असं नेतृत्व आहे। त्यांना कुठची राजकीय पार्श्वभूमी नाही आणि सर्वसामान्यात घरात नेतृत्व असल्या कारणामुळे नक्कीच त्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नाची नक्कीच जाण आहे आणि त्यातूनच ते अगदी ग्रामपंचायत सरपंच असेल, नगराध्यक्ष कणकवलीचे नगराध्यक्षपद असेल आणि त्यानंतर काँग्रेस ज्यावेळी होती त्यावेळी त्यांनी सिंचन महामंडळाचं उपाध्यक्षपद तरी त्यांच्याकडे दांडगा असा प्रशासनातला अनुभव आहे आणि तो नक्कीच प्रशासनातला अनुभव सर्वसामान्यांची व्यथा या उद्देशाने त्यांचा विजय निश्चित होईल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं। देवगड तालुक्यामध्ये दोन्ही विभागामध्ये पडेल आणि देवगड तिकडच्या साईडला तर संदेश पारकर यांचा पहिल्या आधी ते कार्यकर्ते आमदार हे नंतरचा विषय पण कार्यकर्त्यांमध्ये सामान्य लोकांमध्ये फिरणारा माणूस गोरगरिबांना गरिबांमध्ये सातत्याने सहभाग घेणारा मदतीला धावणारा अगदी साध्या माणसाने जरी फोन केला तरी संदेश पारकरसारखा माणूस त्या माणसाकडे धावून जातो। त्याच्या वेळेला किंवा अडचणीला प्रत्येक वेळेला तो धावत असतो। त्यामुळे संदेश पारकर हे या मतदारसंघामध्ये झुंजावत असं नेतृत्व या देवगड तालुक्याला किंवा कणकवली वैभववाडी या मतदारसंघाला मिळावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे जेणेकरून या गावाचा उर्वरित जो विकास राहिलेला आहे तो पूर्ण होईल अशी अपेक्षा त्यांच्याकडून आहे। संदेश पारकर हा गरिबांचा वाली आहे आणि सामान्य माणसामध्ये मिसळून काम करणारा त्याला कुठल्याही गटची बाधा नसलेला हा उमेदवार आहे आणि जास्तीत जास्त मताने निवडून यावा असं आमची अपेक्षा आहे आणि उर्वरित जी कामं आहेत ती संदेश पारकर यांच्याकडून पूर्ण एवढी इच्छा व्यक्त करतो की संदेश पारकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।